नमस्कार, मी अभिजित काकडे. डिफरन्शिएशनची सुरुवात करताना सुरुवातीला आपण काही अल्जेब्रिक फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह बघणार आहे. त्यानंतर ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्सचे डेरिव्हेटिव्ह आणि त्यानंतर लॉगॅरिथमिक अँड एक्सपोनेन्शियल फंक्शन आणि सगळ्यात शेवटी इन्व्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह आपण पाहणार आहे. असे काही स्टँडर्ड फंक्शन्स आहेत ज्याचे डेरिव्हेटिव्ह आपण या लेक्चरमध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवात करताना x टू द पॉवर n हे स्टँडर्ड अल्जेब्रिक फंक्शन आहे ज्याचं डेरिव्हेटिव्ह आपल्याला माहीत असेल तर आपल्याला या सगळ्या फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह सांगता येतील. x टू द पॉवर n चं डेरिव्हेटिव्ह आहे n इंटू x टू द पॉवर n-1. हे जर डेरिव्हेटिव्ह आपल्याला माहीत असेल x टू द पॉवर n चं डेरिव्हेटिव्ह n इंटू x टू द पॉवर n-1. सुरुवातीला x² चं डेरिव्हेटिव्ह काय येणार इथे 2 इंटू x टू द पॉवर 2-1 इज 1. x² चं डेरिव्हेटिव्ह काय 2x. तसंच x टू द पॉवर 5 चं डेरिव्हेटिव्ह काय येणार, यांची व्हॅल्यू 5 आहे या ठिकाणी, हाच फॉर्म्युला यूज करायचा आहे. 5 इंटू x टू द पॉवर 5-1 इज 4. अशा पद्धतीने x³ डेरिव्हेटिव्ह काय येणार x⁻³ तर 3 इंटू x⁻³ दॅट इज 2. 3x² येणार. x टू द पॉवर 4 डेरिव्हेटिव्ह काय येणार 4 इंटू x टू द पॉवर 3 4-1. अशा पद्धतीने आपल्याला काही अल्जेब्रिक फंक्शन जसं x² डेरिव्हेटिव्ह आपण पाहिला 2x, x टू द पॉवर 5 x⁻⁵ डेरिव्हेटिव्ह पाहिला 5 इंटू x⁻⁵ इज 4. याच फॉर्म्युलेनुसार आपल्याला xचं डेरिव्हेटिव्ह पाहिजे असेल तर x टू द पॉवर किती आहे 1 आहे, म्हणजेच 1 इंटू x टू द पॉवर 1-1 इज इक्वल टू 1 इंटू x टू द पॉवर 0 इज इक्वल टू कोणत्याही संख्येची 0 पॉवर असेल तर त्याचा आन्सर काय असतं 1. हे आपल्याला माहीत आहे, म्हणजे एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय येणार आहे 1 येणार आहे. हे थोडंसं लक्षात राहिलं पाहिजे, काही जणांचं कन्फ्युजन होतं यामध्ये. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला पाहिजे रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह. समजा रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह पाहिजे असेल तर आपल्याला याच फॉर्म्युलेने रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह कसं मिळेल, तर रूट एक्स मीन्स x टू द पॉवर काय असते तर 1/2. हे माहीत पाहिजे आपल्याला आणि माहीत आहे. आणि x टू द पॉवर 1/2चं डेरिव्हेटिव्ह 1/2चं डेरिव्हेटिव्ह x टू द पॉवर 1/2चं डेरिव्हेटिव्ह काय मिळणार 1/2 इंटू x टू द पॉवर 1/2-1 1/2 इंटू x टू द पॉवर 1/2-1 दॅट इज 1/2 इंटू x टू द पॉवर 1/2-1 इज -1/2 दॅट इज 1/2 इंटू x टू द पॉवर 1/2 आहे. निगेटिव्ह पॉवर असेल तर ती पॉझिटिव्ह कशी होते, तर ही टर्म कुठे न्यूमरेटरमध्ये, डिनॉमिनेटरमध्ये घेतल्यानंतर आपल्याला त्याची पॉवर काय लिहिता येते पॉझिटिव्ह लिहिता येते. म्हणजेच 1 हे काय आहे 2 रूट एक्स. कशाचं डेरिव्हेटिव्ह मिळालं आपल्याला रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय लक्षात राहील 1/2 रूट एक्स. बघा लक्षात येते का. हाच फॉर्म्युला यूज करून आपण 1/x 1/x² आणि 1/x टू द पॉवर nचं डेरिव्हेटिव्ह फाइंड करणार आहे. जसं 1/x म्हणजे x टू द पॉवर इथं किती आहे, x म्हणजे x टू द पॉवर 1 आहे. x टू द पॉवर काय होणार, डिनॉमिनेटरमधली टर्म न्यूमरेटरमध्ये जात असेल तर पॉवर निगेटिव्ह होते, म्हणजे x⁻1चं x⁻−1 होईल. आणि मग आपण हा फॉर्म्युला यूज करू शकतो -1 इंटू x टू द पॉवर n-1 दॅट इज -1 इंटू x टू द पॉवर काय -2 दॅट इज -1 डिवायडेड बाय ही टर्म x टू द पॉवर -2 आहे, ती आपल्याला डिनॉमिनेटरमध्ये लिहायची असेल तर त्याची पॉवर काय होते पॉझिटिव्ह होते. म्हणून आपण कशाचं डेरिव्हेटिव्ह मिळालं आपल्याला हे डिनॉमिनेटरमध्ये लिहिले. कशाचं डेरिव्हेटिव्ह मिळालं आपल्याला 1/x. असंच आपल्याला 1/x² डेरिव्हेटिव्ह बघायचं आहे. 1/x² म्हणजे x टू द पॉवर काय ही डिनॉमिनेटरची टर्म न्यूमरेटरमध्ये जात असेल तर ती
पॉवर निगेटिव्ह होते x⁻². आणि x⁻² साठी x⁻n चा फॉर्म्युला यूज करायचा असेल तर काय येणार, -2 × x⁻²-1 दॅट इज -2 × x⁻³ म्हणजेच -2 डिवायडेड बाय x⁻³ आहे, x⁻³ आहे. 3 टर्म न्यूमरेटरमध्ये निगेटिव्ह पॉवर असेल, मला ही पॉझिटिव्ह पाहिजे असेल तर ती मी डिनॉमिनेटरमध्ये लिहिणार आहे. म्हणजेच कशाचं डेरिव्हेटिव्ह मिळालं, x⁻² -2चं म्हणजे 1/x²चं. 1/x झालं, 1/x² झालं. आता 1/x⁻n. ॲक्च्युली या दोन फॉर्म्युल्यावरूनच लक्षात येईल की 1/x⁻n चं डेरिव्हेटिव्ह काय येणार आहे. पण तरीसुद्धा सगळ्याच गोष्टी लॉजिकली नको विचार करायला, आपण फाइंड आउट करूया. फॉर्म्युला आहे आपल्याकडे x⁻n चं काय होणार न्यूमरेटरमध्ये x⁻n आणि मग -n साठी हा फॉर्म्युला यूज करत असेल तर इथे पॉवर n आहे, इथे -n आहे. फॉर्म्युला येणार -n × x⁻n -1 इज इक्वल टू -n × x⁻, कॉमन घेतले तर आतमध्ये आपल्याला माहित आहे प्लस होणार आहे. -n × x⁻, काय निगेटिव्ह पॉवर आहे. जर आपण ती टर्म डिनॉमिनेटरमध्ये लिहित असेल म्हणजेच -n डिवायडेड बाय x⁻, ही निगेटिव्ह पॉवर असेल तर डिनॉमिनेटरमध्ये काय होणार आहे, प्लस होणार आहे. म्हणजेच फक्त n+n येणार आहे, n+1 येणार आहे. कशाचं डेरिव्हेटिव्ह मिळालं आपल्याला, 1/x⁻n चं. 1/x चं डेरिव्हेटिव्ह काय, -1/x². 1/x² चं डेरिव्हेटिव्ह काय, -2/x⁻³ आणि 1/x⁻n चं डेरिव्हेटिव्ह काय, तर -n डिवायडेड बाय x⁻n+1. हा फॉर्म्युला तयार झाला आहे 1/x⁻n साठी, जो तुम्ही इथे किंवा डिनॉमिनेटरमध्ये एक्सची काही पॉवर असेल तरी सुद्धा तुम्हाला हा फॉर्म्युला यूज करता येईल. ठीक आहे. हे झाले अल्जेब्रिक फंक्शन्सचे काही डेरिव्हेटिव्ह, ज्याच्यामध्ये x⁻n चं डेरिव्हेटिव्ह n × x⁻n-1 आपल्याला माहीत असेल तर या फॉर्म्युलेने आपण सगळे डेरिव्हेटिव्ह फाइंड करू शकतो. x² चं डेरिव्हेटिव्ह 2x, x⁻5 चं डेरिव्हेटिव्ह 5x⁻4, x चं डेरिव्हेटिव्ह 1 येईल, √x चं डेरिव्हेटिव्ह 1/2√x, 1/x चं डेरिव्हेटिव्ह -1/x², 1/x² चं डेरिव्हेटिव्ह -2/x³ आणि 1/x⁻n चं डेरिव्हेटिव्ह काय येणार आहे, -n/x⁻n+1. ठीक आहे. आपण आता काही स्टँडर्ड ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स आहेत ज्यांचे डेरिव्हेटिव्ह आपण बघणार आहे. स्टँडर्ड ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन कोणते, sin x, cos x, tan x, sec x, cosec x आणि cot x. लक्षात ठेवायला सोपे आहेत. sin x चं डेरिव्हेटिव्ह काय असतं, cos x, cos x चं डेरिव्हेटिव्ह काय असतं, -sin x, tan x चं डेरिव्हेटिव्ह काय, sec² x, cot x चं डेरिव्हेटिव्ह काय, -cosec² x, sec x चं डेरिव्हेटिव्ह काय, तर sec x × tan x आणि cosec x चं डेरिव्हेटिव्ह काय, -cosec x × cot x. ठीक आहे. ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह आपल्याला माहीतच असले पाहिजेत. जसं sin x चं डेरिव्हेटिव्ह cos x, cos x चं डेरिव्हेटिव्ह -sin x, tan x चं डेरिव्हेटिव्ह sec² x, cot x चं डेरिव्हेटिव्ह -cosec² x, sec x चं डेरिव्हेटिव्ह येतं sec x × tan x आणि cosec x चं डेरिव्हेटिव्ह येतं -cosec x × cot x. लॉगॅरिथमिक फंक्शन आणि एक्सपोनेन्शियल फंक्शन्स यांचे डेरिव्हेटिव्ह आपण आता पाहतोय. log x चं डेरिव्हेटिव्ह 1/x आणि log x⁻a चं डेरिव्हेटिव्ह मात्र 1/x × log a. याचा बेस काही असू शकतो. समजा बेस e असेल तर 1/x × log e. log e ची व्हॅल्यू काय असते, 1 असते. ज्या ठिकाणी बेस काही नसेल त्या ठिकाणी
ई बेस असतो. म्हणजे लॉग एक्स टू द बेस ईचं डेरिव्हेटिव्ह काय येणार 1/x इंटू लॉग ए. म्हणून लॉग एची व्हॅल्यू 1 असते, त्यामुळं 1/x असं डेरिव्हेटिव्ह आपल्याला कशाचं मिळतं, लॉग एक्सचं. तसंच लॉग एक्स टू द बेस एच्या ऐवजी आपण 5 घेतलं तर याचं डेरिव्हेटिव्ह काय मिळणार आहे 1/x इंटू लॉग ऑफ 5. त्यानंतर ई रेस टू एक्स एक्सपोनेन्शियल फंक्शनमध्ये ई रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय मिळणार आहे, तर फक्त ई रेस टू एक्सच असतं. आणि ए रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह मात्र ए रेस टू एक्स इंटू लॉग ए. एच्या ऐवजी ई असेल तर हाच फॉर्म्युला ई रेस टू एक्ससाठी काय येणार आहे, ई रेस टू एक्स इंटू लॉग ए. लॉग ईची व्हॅल्यू 1 असते, त्यामुळे ई रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह फक्त ई रेस टू एक्स. तसंच एच्या ऐवजी जर 5 असेल, काहीतरी एक्झाम्पल असावं म्हणून 5 घेतलेलं आहे. 5 रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय मिळणार आहे आपल्याला 5 रेस टू एक्स इंटू लॉग ऑफ 5. ठीक आहे, 5 रेस टू एक्स इंटू लॉग 5. अशा पद्धतीनं आपल्याला लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1/x मिळेल. लॉग एक्स टू द बेस एचं डेरिव्हेटिव्ह 1/x इंटू लॉग ए. लॉग एक्स टू द बेस 5चं डेरिव्हेटिव्ह 1/x इंटू लॉग 5. आणि ई रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एक्स. ए रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह ए रेस टू एक्स इंटू लॉग ए. 5 रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह 5 रेस टू एक्स इंटू लॉग 5. तसंच 7 रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह 7 रेस टू एक्स इंटू लॉग 7. 2 रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह 2 रेस टू एक्स इंटू लॉग 2. अशा पद्धतीनं आपल्याला लॉगॅरिथमिक आणि एक्सपोनेन्शियल फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह मिळतील. ठीक आहे, आता आपण इनव्हर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्सचे डेरिव्हेटिव्ह बघणार आहे, ज्याच्यामध्ये पहिलं आहे साइन इनव्हर्स एक्स. साइन इनव्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह असतं 1/√1 - x². लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट कोणती आहे, ज्यामध्ये इनव्हर्स फंक्शनचं डेरिव्हेटिव्ह घेताना त्याचे डोमेन काय असते, तर x इज ग्रेटर दॅन -1 लेस दॅन 1 हा डोमेन आहे. म्हणजेच एक्सची व्हॅल्यू -1 to +1 मध्ये असली पाहिजे, जी साइन एक्सची रेंज होते. साइन इनव्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय 1/√1 - x², ज्याची डोमेन आहे -1 to +1. आणि जी साइन एक्सची काय होती, रेंज होते. साइन एक्सची रेंज काय होते, एक्स इज ग्रेटर दॅन इक्वल टू -1 लेस दॅन इक्वल टू +1. तेच याची काय डोमेन, साइन इनव्हर्स एक्सची डोमेन. तसंच कॉस इनव्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय असतं -1/√1 - x². हेच फंक्शन हेच डेरिव्हेटिव्ह येणार आहे, फक्त निगेटिव्ह असेल. आणि याची सुद्धा डोमेन काय याचं, तर -1 to +1. ठीक आहे, हे थोडंसं लक्षात राहू द्या. त्यानंतर टॅन इनव्हर्स एक्स. टॅन इनव्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह आहे 1/1 + x². आणि कॉट इनव्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह आहे -1/1 + x². या दोन्हीची सुद्धा एक्स बिलॉंग टू ऑल रिअल नंबर्स. रेंज डोमेन काय असतो, टॅन इनव्हर्स एक्स आणि कॉट इनव्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह कधी मिळतं, एक्सची व्हॅल्यू काय असल्यावर रिअल नंबर असतील तर. म्हणजेच इज ग्रेटर दॅन इक्वल टू -∞ लेस दॅन इक्वल टू +∞. असंच सेक इनव्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय असतं 1/(x x² - 1. आणि कोसेक इनव्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय मिळतं -1/(x x² - 1. याच्यामध्ये लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट कोणती, तर डोमेन. डोमेन काय असतो याचा (x इज ग्रेटर दॅन 1. म्हणजेच एक्सची व्हॅल्यू काय असली पाहिजे, ही 1 पेक्षा एकतर मोठी असली पाहिजे, ग्रेटर दॅन 1 असली पाहिजे, किंवा x इज लेस दॅन -1 असली पाहिजे. हे लिहिताना किंवा ऑल रिअल नंबर्समधला कोणता पार्ट मायनस करायचा, -1 to +1 मधला पार्ट काढून टाकायचा. म्हणजे एक्सची व्हॅल्यू एकतर 1 पेक्षा मोठी पाहिजे किंवा -1 पेक्षा लेस पाहिजे. हे शॉर्टमध्ये लिहायचं असेल तर (x इज ग्रेटर दॅन 1. असंच कोसेक इनव्हर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह -1/(x x² - 1 कधी असतं, ज्यावेळेस त्याचा डोमेन म्हणजेच (x) काय पाहिजे, 1 पेक्षा मोठा पाहिजे, म्हणजेच ग्रेटर दॅन 1 पाहिजे. म्हणजेच एक्सची व्हॅल्यू ग्रेटर दॅन 1 असेल किंवा लेस दॅन -1 असेल. म्हणजेच ऑल रिअल नंबर्समध्ये कोणता पार्ट नसला पाहिजे, तर -1 to +1 मधला पार्ट काय करायचा, काढून टाकायचा, नको असलं पाहिजे.
ठीक आहे. कशाचं डेरिव्हेटिव्ह मिळालं? कोसेक इनवर्स ऑफ एक्सचं डेरिव्हेटिव्ह -1 अपॉन मॉड एक्स अंडर रूट एक्स स्क्वेअर -1. अशा पद्धतीने आपल्याला ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन, इनवर्स ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह मिळतात. साइन इनवर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन रूट 1 मायनस एक्स स्क्वेअर वेअर एक्स इज ग्रेटर दॅन -1 लेस दॅन 1. कॉस इनवर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह -1 अपॉन रूट 1 मायनस एक्स स्क्वेअर वेअर एक्स इज ग्रेटर दॅन -1 लेस दॅन 1. आणि टॅन इनवर्स एक्स आणि कॉट इनवर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह आहे 1 अपॉन 1 प्लस एक्स स्क्वेअर आणि कॉट इनवर्स एक्सचं -1 अपॉन 1 प्लस एक्स स्क्वेअर. आणि डोमेन काय आहे त्याचं? तर ऑल रियल नंबर्स. सेक इनवर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन मॉड एक्स अंडर रूट एक्स स्क्वेअर -1 आणि कोसेक इनवर्स एक्सचं डेरिव्हेटिव्ह -1 अपॉन मॉड एक्स अंडर रूट एक्स स्क्वेअर -1. यांचं डोमेन काय? तर मॉड एक्स इज ग्रेटर दॅन 1, म्हणजे एक्सची व्हॅल्यू 1 पेक्षा मोठी पाहिजे किंवा -1 पेक्षा -1 पेक्षा लेस पाहिजे.